नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. पुणे दरोडा प्रकरणातील त्या संशयित आरोपींना 6 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. काहींनी महायुतीचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, मनीष दळवी यांचा आरोप. आणि जिल्ह्यात फूड सिक्युरिटी आर्मी. आता पाहूया सविस्तर बातम्या. अनंत टी दे रिफ्रेश हमी. आणि निष्ठा तुम्ही दाखवावी. तुमच्यासारख्या मॅच्युअर कार्यकर्ता मला सांगावंसं नाही. परिपक्व आहात तुम्ही, परिपक्व. तुम्ही जसं ऐकलं टीव्हीवर मी मी लगेच वरिष्ठांना सांगून टाकले. काल परवा जाऊ मी आता मराठवाड्यात जाणार. जरांगे जे जे बोलतोय आमच्या देवेंद्र फडणवीसांना आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधाना तो आणि तो मुटका संजय राऊत, त्यांचा समाचार घे ना. 10 ते 15 दिवसात मी निघणार आचारसंहिता. मलाही चीड आली, तुम्हाला आली असेल, पण तुम्ही संयमी दिसतात. पक्ष टिकवायचा असेल, वाढवायचा असेल, सत्तेवर आणायचं असेल तर दीर्घकाळ संयम नाही उपयोगाचा आहे, नाही उपयोगाचा आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगेन, ही निवडणूक विधानसभेची आपल्यासाठी महत्वाची आहे. जे जे आता बोलतायत ना, काय काय बोलतात नीट वाचा. यांना दाखवतो, यांना आत टाकतो, यांना अमुक करतो, तमुक करतो. काय विषाद हो त्या उद्धवची. 2.5 वर्ष होता, ज्याला कारभार कळला नाही, ज्याला बजेट कळला नाही, पर कॅपिटल इन्कम कळत नाही, GDP कळत, तो माणूस आता मी होणार, मी असं करणार. आणि आपले लोक एवढे विचारवंत आहेत, कोकणातले लोक उत्तर देत नाही. बरं नाही, बरं. त्या जिल्ह्यात शिवसेना राहता कामा नाही हो. मी एकटाच बोलतो, प्रयत्नशील का होत नाहीये. मला काय फरक पडत नाही. मी आता जाताना मी मराठवाड्यात जाणार, चला माझ्या बरोबर. मी कोणाला बोलवलं नाही आणि बोलवणार नाही बोल. पक्षासाठी मोदीजी प्रेम करतात, अमित जी आदर करतात माझा, तो फक्त मला पद देण्यासाठी त्याचा उपयोग करू का, घेण्यासाठी नाही. मी पण पक्षाला काय दिलं पाहिजे तर पक्ष तुमचाही विचार करेल, तुम्हाला काहीतरी दे. देवाणघेवाण होते, देवाणघेवाण होते. आणि म्हणून कामाला लागेल. आता मी भाषण ऐकलं चव्हाण साहेबांचं, ते पण दिवस रात्र काम करतात. माझ्या विजयात त्यांचा फार सिंहाचा वाटा आहे. मी कबूल करतो, कबूल वाटतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने: गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. की येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, या विधानसभांच्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीमध्ये होणार आहेत, हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. मी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करतोय की प्रत्येक निवडणूक ही कोणाच्या नेतृत्वात, तर ही निवडणूक जी आहे
ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आणि महायुतीमध्ये होणार आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना जे आवश्यक आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जे आवश्यक आहे, त्या सर्व सूचना आदरणीय अमितजींनी केल्या आणि त्याचंच अनुकरण म्हणून आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपले नेते मंडळी त्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या सूचना करतील, परंतु 2019 आपण लक्षात घेतली पाहिजे. 2019 ऑक्टोबर महिना आपण सर्वजण आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होण्यासाठी प्रत्येक जण झटला. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता झटला. त्याने प्रत्येकाने तो प्रयत्न केला की आपल्याला विजयाच्या दिशेने जायचं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विजयासाठी असणारी जी मॅजिक फिगर लागते ही 145 आहे. त्या 145 पर्यंत आपण पोहोचलो नाही आणि मग आपल्या बरोबर झालेला विश्वासघात याचीच आपण 6 महिने चर्चा करत बसलो. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ही जी मॅजिक फिगर आहे, या मॅजिक फिगर पर्यंत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने आपण कसे पोहोचू यासाठी आपल्याला सर्वांना काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने कुठेही गाफील न होता आपल्याला या 3.5 महिन्यामध्ये, हा 3.5 महिने जे आहेत ते आम्हा सर्वांसाठी किती महत्वाचे आहेत हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. वर्षानुवर्ष आम्ही सर्वजण अमितजींच्या नेतृत्वामध्ये 100% भाजपाच्या दिशेने जात असताना संघटनात्मक असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 98,000 बूथ पैकी प्रत्येक बूथ गठीत करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे, प्रामाणिकपणे केलं आहे. त्यामुळे संघटनात्मक दृष्ट्या आपली असणारी ताकद, ही ताकद, या ताकदीला अजून बळकट करण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं त्या दिशेने आम्हाला सर्वांना गेलं पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. त्याचप्रमाणे माझाही प्रस्ताव त्याने मांडला, त्यावर मी एवढंच म्हणेन, विजय नक्कीच माझा आहे, पण श्रेय समोर बसलेल्या सगळ्यांचा, सर्व मतदारांचा आणि मंचकावरील सर्व पालकमंत्र्यासह सर्वजण यांच्यामुळेच मी विजयी झालो असं माझं प्रामाणिक मत आहे. विजय मिळाल्यानंतर मूल्यमापन करणं, कोणी काय केलं कोणी काय केलं नाही याच्यात मी जाणार नाही. पण भविष्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, ती पाहता आपण आत्मपरीक्षण जरूर करायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. या अगोदर मी रत्नागिरीला बोलून आलोय. कार्यकर्त्यांना मी मार्गदर्शन नाही, माझे विचार सांगितले. मला असं वाटतं हा कार्यकर्ता म्हणजे आपलं सैन्य आहे, भाजपचं सैन्य आहे आणि कुठल्याही पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता कामात कार्यात मेहनतीत तरबेज आहे. हे मी सांगायला नको, त्यांनी अनेकदा सिद्ध केलंय. अनेक वेळा मी तुमचं कौतुक केलं आहे. सगळ्यांपेक्षा वेगळा माझा कार्यकर्ता आहे आणि म्हणून या निवडणुकीत निवडून दिलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देत असताना मी एवढंच सांगतो, भविष्यातली निवडणूक पाहत असताना आपल्या बूथवर, आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्या एकूणच बूथमध्ये आपण काय मिळवलं, त्या विधानसभेच्या विभागामध्ये जे काय मिळवलं
ते पुरेसं आहे का याचा विचार करा असं मला वाटतं. आपसात चर्चा, कार्यकर्त्यामध्ये मतभेद, कोण कुठल्या गटाचा, कोण ते महिलांमध्ये पुरुषांमध्ये, का पैशाची वाटणी आहे का मतभेद व्हायला, का सत्तेची वाटणी आहे इथे? कुठे काही होत आपल्या जिल्ह्यात हे होता कामा नये, जिल्ह्यात होता कामा नये. एक संघ, एक विचाराने नेते आदेश त्याची पूर्तता करणं हे सिंधुदुर्गाच्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य समजून काम केलं पाहिजे. कोणी उमेदवार देवत निवडून आणणं आपलं काम आहे, त्याच्यावर भाष्य करणं आपलं काम नाही. त्याला निष्ठावान नाही म्हणत, त्या निष्ठावान नाही म्हणत. आणि मग निष्ठा तुम्ही दाखवावी. तुमच्यासारख्या मॅच्युअर कार्यकर्त्या मला सांगावंसं नाही वाटत. परिपक्व आहात तुम्ही, परिपक्व. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. येणारी निवडणूक आम्हाला जिंकायची आहे. मग ती जिंकण्यासाठी जे करावं लागतं ते करायला सुरुवात करा, हे सांगण्यासाठी आजची बैठक. जिरांगे काय सगळे जे कोण असतील, आम्ही BJPची विचारधारा घेऊन चाललेलो आहे. BJPला परत राज्यात सत्तेवर आणण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी जात पात धर्म म्हणत नाही, सर्व धर्म समभाव आहे आणि एक सलोखा मराठवाड्यात महाराष्ट्रात नांदावा हे सांगायला जातो. हे उगाच अंतर्गत काय, आता आमचे वरिष्ठ नेते बसलेले आहेत, चर्चा सुरू आहे. जे आमच्या वाट्याला येईल ते आणि आमच्या मित्रपक्षाच्या सगळ्या जागा निवडून आणण्याची जबाबदारी आमची. मी पण करतो ना. उद्धव मिया तो आता राहिलाच नाही आहे. हिंदुत्वासाठी माननीय बाळासाहेबांना आयुष्य घालवलं आणि यांनी हिंदुत्वाला मुठमाती दिली आणि त्यांना घरापर्यंत येऊन धर्म बदलायचं काम चाललंय त्याचं. आणि त्या उद्धव ठाकरे बोलणं आलो, तो सायकिक झालाय, पागल झालाय. आयुष्यातील आतापर्यंत जे क्षण आहेत त्याच्यात सगळ्यात अविस्मरणीय असा तो क्षण होता. मी कधी विसरू शकत नाही असा तो क्षण होता. आणि म्हणून मी मोदीजींना दीर्घ आयुष्याची प्रार्थना केली. आणि त्यांना विचारत होते कितवीत आहे, काय करता, कुठला गेम खेळता. त्या दोघांनी क्रिकेट सांगितलं, हसले आणि निमिषच्या गालावर हे हसले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90. विधान परिषदेची ज्यावेळेला हे लागली त्याच्यापुढे लोकसभेचा निवडणूक लागलेली होती. अनेक आमदार फुटणार असं सांगितलं. आमचे आमदार फुटले का? आमचा एकही आमदार फुटला नाही, कारण ते प्रेमाने एकमेकाशी बांधले गेलेले आहेत. फुटले कोण? काँग्रेसची लोक फुटली. आज भांडणं सुरू आहेत, महाविकास आघाडीमध्ये सुरू आहेत. आमच्यामध्ये नाही, एखादा अपवाद सोडून द्यायचं कोकणामध्ये, परंतु इतर ठिकाणी सगळे महाविकास आघाडी एकमेकाशी भांडते आणि महायुती एकत्र आहे. हेच चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आता माझी लाडकी बहीण, कालपर्यंत तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, कालपर्यंत तुम्ही टीका करत होता ना. आता तुमच्या शाखेमध्ये फॉर्म कशाला वाटताय? ह्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. लाडकी बहीण झाली, आता लाडका भाऊ आणा तुम्हीच म्हणत होता ना. मग लाडका भाऊ आल्यानंतर त्याचं कौतुक का नाही? योजना आली की नाही? तुम्हाला का नाही जमलं ही योजना आणायला? आम्ही कशा आणू शकलो? बाळासाहेबांचं स्वप्न होतं की शेतकऱ्याला मोफत वीज मिळाली पाहिजे, तुम्ही नाही पूर्ण करू शकला. शिंदेसाहेबांनी पूर्ण करून दाखवलं ते स्वप्न.
ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून दुसऱ्याला काहीतरी बोलण्यापेक्षा त्यांनी काय काम केलं हे सांगणं हे अधिक महत्त्वाचं आहे असं मी स्वतः समजतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. की पूर्वीच्या काळामध्ये आमचे उमेदवार यशस्वी झाले तर तिथं भगवे झेंडे दिसायचे, यांचे उमेदवार यशस्वी झाले तर तिथं हिरवे झेंडे दिसतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, मतं कुठून आली आणि कोणाच्या जीवावर हे केलं गेलं. त्याच्यामुळे अब्दाली कोण आहे, औरंगजेब कोण आहे हे त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं. आणि ते हिरवे झेंडे जोपर्यंत नाचवणारे होतात त्यावेळेला तुम्ही बघा की ते हिरवे झेंडे नाचायला लागल्यानंतर सगळे भगवे झेंडे हे त्या मिरवणुकीतून बाहेर पडले. त्यांनी त्याच्यापासून बोध घेतलेला आहे की कुठल्या दिशेने तुम्ही चाललेला आहे. आणि हा बोध घेणं तुम्हाला फारच पुढच्या काळामध्ये कठीण जाणार आहे. लोकांना कळलं की राजकारणासाठी कशा रीतीने ॲडजस्टमेंट केली गेली आणि शिवसेनेक ही ॲडजस्टमेंट कधीही टिकवणार नाही. कारण त्या भगव्या ध्वजाचा जो मान आहे तो बाळासाहेबांनी अखंड हिंदुस्थानाला दाखवून दिला, म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणतात. त्यांच्यासमोर जर असे कोणी हिरवे झेंडे नाचवले असते तर त्यांनी कदापि सहन केले नसते, एवढं मी निश्चितपणे सांगतो. त्यांनी असंही म्हटलं आहे की एकतर मी संपेन नाही तर भाजपला संपेन असं त्यांनी एक वक्तव्य. संपवण्याची भाषा करण्यापेक्षा महाराष्ट्र कसा उभा करायचा ही भाषा करायला शिकलं पाहिजे राजकारणी लोकांनी. तर महाराष्ट्र अभिमानाने ताठमानेने उभा राहील. आम्हाला महाराष्ट्राचा अभिमान आहे, आम्हाला कोकणाचा अभिमान आहे. म्हणून तुम्ही काजू धोरणाला मान्यता नाही दिली, तुम्ही आमच्या कबूलातदार गावकऱ्याला स्टे दिलेला होता. आमचं मंत्रिमंडळ आल्यानंतर आम्ही तो स्टे उठवला, काजू धोरणाला मान्यता दिली. आता आम्ही इथले जो पाणबुडीचा प्रकल्प रेंगाळलेला होता त्याला मान्यता दिली. कोकणाबद्दल फक्त बोलायचं, कोकणी माणसाची मतं घ्यायची, कोकणासाठी काय करायचं नाही ही वृत्ती तोडली पाहिजे. भाषणं जर जहाल करता आली तर त्या जहाल भाषणामधून मतं कदाचित मिळू शकतील, परंतु महाराष्ट्राचं हित होणार नाही, एवढं मी 100% सांगतो. निवडणुकीच्या तोंडावरती आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube च्या मार्फत मला सगळ्या महाराष्ट्रामध्ये सांगायचं आहे की शाळेचं जे टायमिंग बदललेलं आहे या संदर्भात ते जर कोणाला अडचणीचं वाटत असेल तर ते तात्काळ आपण जवळचे जे शिक्षणाधिकारी आहेत ज्यांच्या अंडर आपली शाळा येते त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि ते तुम्हाला रिलॅक्स करून देतात. तेवढी फ्लेक्झिबिलिटी त्या धोरणामध्ये ठेवलेली आहे, त्याच्यामुळे काही त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. जे संच मान्यतेच्या संदर्भात जे काही मी बदल सांगितलेले आहे या आठवड्यामध्ये त्याची मीटिंग होईल. फायनान्सकडे पाठवून हा प्रस्तावसुद्धा ताबडतोब मंजूर केला जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी रिफ्रेश हमी. लोकसभा आणि पदवीधर निवडणुकीत पैशांचा पाऊस पाडला गेला. लोकशाही धोक्यात आणून पाहणाऱ्यांना धडा शिकवा असं परखड मत ॲडव्होकेट राजीव बिले यांनी व्यक्त केलं आहे. मित्रांनो, पैसे यांनी दिले पाहिजे असं नाही. मला जे काय सांगायचं आहे ते लक्षात घ्या. पैसे सुशिक्षित मतदारसंघामध्ये सुद्धा लोक पैसे घेऊन आले आणि वाईट गोष्ट ही आहे की आमच्या लोकांनी पैसे घेतले आणि मतदान केले. ही खूप वाईट गोष्ट आहे. माझ्या घराकडे 3-6 हजार रुपये घेऊन माणूस आला पदवीधर मतदार, ते 12 वर्षात 3-6 हजार रुपये. मी त्याला सांगितलं हे 6 हजार रुपये ते घेऊन आला, घेऊन जा, मत देणार नाही हे लक्षात ठेव आणि हे पैसे सुद्धा घेऊन जा हे मी त्याला सांगितलं. संध्याकाळी 7-8 वाजता आणि त्याला मी हे विचारलं की तू माझ्याकडे पैसे घेऊन येण्याचं डेअरिंगच कसं केलं. तर तो मला म्हणाला हे जर घेऊन आलो नाही तर तुम्ही कोणाला तरी सांगणार की पैसे वाटले पण आमच्याकडे कोण आला नाही. म्हणून मी हे डेअरिंग केलं. मला माहीत होतं तुम्ही घेणार नाही. आता मी जे पैसे नाकारले ते कितपर्यंत पोचले मला माहीत नाही.
परंतु मी नाकारले. मला समाधान हे आहे की मी 3,000 किंवा 6,000 रुपयासाठी विकला गेलो नाही. ही गोष्ट एका मतदार म्हणजे सुशिक्षित पदवीधर त्यापूर्वी 1,000 रुपये वाटले. मला गावातनं 1-2-3 फोन आले, साहेब ते पैसे वाटतायत कोणतरी लोक, मला माहीत नाही कुठल्या पक्षाचे. तर मी म्हटलं असे वाटतायत का, काय करू. म्हटलं काय करणार, मी काय सांगणार. म्हणजे एक तर आता तू नको म्हटलं तर तुझं 2,000, 5,000, 10,000 तर माझ्यामुळे नुकसान होणार. तुला घे म्हटलं तर मी भ्रष्टाचाराला पाठिंबा दिला असा होणार. त्यामुळे घे आणि त्यांना मत घालू नको असं म्हटलं तर उद्या मार खाची. घे आणि मत दे असं म्हटलं तर माझ्या मनाला पटत नाही. त्यामुळे मी तुला काहीच सांगू शकत नाही. मी त्याला फोनवर उत्तर दिलं, परंतु त्यावेळी माझ्याकडे 1,000 रुपये घेऊन कोणी आला नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. देवगड दाभोळे तिटा ते पोखरबाव या वर्षभरापूर्वी बनवलेल्या रस्त्यावरती भला मोठा खड्डा पडला आहे. काही दिवसांपूर्वी एक बाईक स्वार या खड्ड्यात पडून थोडक्यात बचावला होता. नमस्कार. सार्वजनिक बांधकाम विभाग देवगड या लोकांनी 1 वर्षापूर्वी हा रस्ता दाभोळ तिटा ते पोखरबाव इथं रस्ता बनवलेला. वारंवार तक्रार करत होतं, रस्ता व्यवस्थित झालेला नाही. म्हणजे ज्या टेंडरप्रमाणे रस्ता पाहिजे त्याप्रमाणे झालेला नाही. त्याचं उदाहरण मी देतो. हा रस्त्याचा खड्डा बघा एवढा मोठा झाला. हे 15 दिवसापूर्वी इथे आपल्या बॉडीकडे कोणा पडून जरा ॲक्सिडेंट झाला पण वाचला तो. आता हाच खड्डा बघा केवढा मोठा झाला. इथून आतून इथले धर्मकरवाडींचा खालून पाईप जातोय, दूर आहे. त्याच्यावरती माती टाकतात, सारखी मातीने बुजवतात. परत पाऊस पडला का तो परत उखडला जातो. माझी मनसेतर्फे तालुका अध्यक्ष म्हणून एक सार्वजनिक बांधकामाला विनंती समजा किंवा हे समजा की 2 दिवसात हा खड्डा बुजला पाहिजे. नाहीतर मनसे तुमच्या कार्यालयात येऊन जो आंदोलन करेल ना मनसे स्टाईल ते तुम्हाला दिसेल. यावर लवकरात लवकर 2 दिवसात कारवाई करावी. मागासवर्गीयांसाठी सांडपाण्याचं योजना केलेली आहे ग्रामपंचायती. गेल्या वर्षी काम चालू केलं आणि हा 3रा पाईप आहे. ग्रामपंचायत फक्त आम्हाला थुकपट्टी लावते, उद्या करतो अजूनपर्यंत काय करत नाही. आणि आमचं पाणी रस्त्याला येतं ना, आम्हाला तर उलट पाणी थांबवा म्हणून. आमच्याकडे पाणी नाही आणि आम्हाला ग्रामपंचायतीतून मंजूर झालेलं आहे. सरपंच आणि ग्रामसेवक सांगतात 2 दिवसात काम करतं चालू बोला. यांच्या सांडपाण्याचा पाईप खाली आहे. सांडपाण्याचा पाईपासाठी घातलेला आहे. याच्यात सांडपाण्याचा पाईप अजून घातलाच नाही, नुसता घालून ठेवला आहे. हा 3रा पाईप आहे. दरवेळेस त्यांचा असंच चालू आहे आणि आता एवढा खड्डा आहे. आणि याच्यावरनं आता पाण्याचं पाणी थांबलं, खड्डा तर लोकांना दिसणारच नाही. हे काम लवकरात लवकर करावं आणि तात्पुरती नाही पाहिजे. आम्हाला जसा रस्ता पाहिजे त्याप्रमाणे करून द्यावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube. फूड सिक्युरिटी आर्मी संकल्पना केरळमधून सुरू झाली आहे. ही आम्ही आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू केली आहे. त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं आहे. ही फूड सिक्युरिटी आर्मी हे उद्याचे जादूगार असणार आहेत. पुढील काळात ही आर्मी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवीन समृद्धी आणेल असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ला येथे व्यक्त केला आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्यामार्फत व सिंधुरत्न योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेल्या अन्न सुरक्षा दल यांच्यासोबत चर्चासत्र शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, जिल्हा कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, सिंधुरत्न योजनेचे सूरज परब, कृषी संशोधन केंद्र फोंडाचे VN शेटे, कीटक शास्त्रज्ञ VS देसाई, शिवसेना तालुका प्रमुख नितीन वांजरेकर, ललित खापरे यांच्यासहित फूड सिक्युरिटी आर्मीचे जवान उपस्थित होते. त्यावेळी विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली. की फूड सिक्युरिटी आर्मी ही संकल्पना केरळमधून सुरू झाली आणि मी किमान 3 ते 4 वेळा केरळला जाऊन आलो.
तिथल्या कृषी मंत्र्यांना भेटलो, तिथल्या युनिव्हर्सिटीच्या किंवा ही त्यांच्याकडे हा वेगळाच संपूर्ण विभाग चालतो. तर त्यांच्याकडे आपण बघितलं की आपण ग्रुपला हे देतो, यंत्र देतो, परंतु आपण त्यांना ट्रेनिंग देत नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर आपल्याला एखादा मिलिटरीमधला सैनिक भेटला तर आपण त्याला सॅल्यूट करतो. तोच मान शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, हा ह्याच्यामागचा उद्देश आहे. आणि त्याच्यामुळे शेतीचं ट्रेनिंग आपण त्यांना देणारच, म्हणजे दिलेलं आहे ऑलरेडी. मॅकॅनायझेशन ऑफ ॲग्रिकल्चरचं ट्रेनिंग दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये त्यांना बंधारे कसे बांधायचे त्याचं ट्रेनिंग दिलं जाईल. नारळाला आपल्याला अळी पाडायला लागतात, त्याच्यासाठी मिळत नाहीत मजूर, मग त्याला यंत्र ती कामं करू शकतात. खतं घालायची असतात. आंब्याचं सीझन आलं तर त्याला स्प्रे मारायचा असतो. काजूचं उत्पन्न हे जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्याला पाणी दिलं तर पूर्वीच्या संशोधनामध्ये 1.5 पट वाढतं असं सिद्ध झालं होतं. आता तर मला कुलगुरू माझ्यासोबतच बसलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की ते 3 होऊ शकतं उत्पन्न. 3 झालं तर कोकणामध्ये क्रांती होऊन जाईल काजूचं एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन झालं तर. कारण आता काजू देण्याच्या स्टेजवर आहेत, म्हणजे ती झाडं मोठी झालेली आहेत. मग त्याला पाणी देण्याच्या संदर्भातलं जी संकल्पना राबवायला लागेल ती ही फूड सिक्युरिटी आर्मी राबवू शकते. एक जसं सैन्याचं एखादं छोटं बटालियनसारखं असतं तसं एक अशी केंद्र पाहिजे की छोटी छोटी केंद्र की ज्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या सेवा मिळाल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी त्यांना जे काय लागेल, मशिनरी लागतील, वाहनं लागतील, ज्या ठिकाणी त्यांनी बंधारे बांधले तिथून पाणी उचलून शेतामध्ये टाकायचं असेल त्याच्यासाठी त्यांना पंप लागणार असेल, पाईपलाईन टाकणार असेल, सगळं त्यांना दिलं जाईल. परंतु लोकांची सेवा झाली पाहिजे. आणि दुसरं एकंदरीत आपलं जे लागवड आहे विशेषतः भाताची, याचं क्षेत्र खूप कमी होत चाललेलं आहे. मला वाटतं 64,000वरून आपण आता जवळजवळ 52,000च्या आसपास, 52च आहे ना सध्या, 52,000च्या आसपास आलो आहे. आपल्याला पुढच्या काळामध्ये हे क्षेत्र वाढवलं पाहिजे. दुसरं आपल्याकडे फक्त एकच पीक घेतलं जातं. आपण दुपिकीची योजना राबवलेली आहे, परंतु तीसुद्धा ज्याला आपण राबवतो त्याला जसं मिलिटरी काम करते तसं धडाधड हे सगळ्या क्षेत्रापर्यंत गेलं पाहिजे. यंदा आपण 5,000चं उद्दिष्ट ठेवलेलं होतं, त्यानंतर पुढच्या वर्षी 10,000चं उद्दिष्ट आहे. परंतु तुम्ही ज्याला 50,000ला पोचायला आणि 10 वर्ष लागत असतील तर ही जी मुलं आहेत ही ते 2 वर्षामध्ये हा चमत्कार घडून आणू शकतात. दुबार पिकं आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपल्या काजूवरचं प्रोसेसिंग आहे, त्याच्यामधलं त्याचा रस काढून तो युनिव्हर्सिटीला पाठवायचा आहे, तिथं ते बॉटलिंग करतील. त्याच्यामध्ये हे शेतकऱ्यांना मदत करू शकतात. अनेक ठिकाणी नारळावर चढणारी माणसं मिळत नाहीत, ती वेगवेगळी यंत्र ते आणू शकतात, ज्या यंत्राला घेऊन तुम्ही झाडावर चढू शकता. आणि मग तिथं निरा काढायची असेल तर जवळजवळ 8-10 पटीने उत्पन्न हे माडाच्या शेतकऱ्याचं वाढू शकतं. आणि म्हणून आज जरी ही मुलं दिसत असली तरी उद्याचे हे जादूगार असणार आहेत, जे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक नवीन समृद्धी आणते. आणि ती ताकद त्यांच्यामध्ये आहे, फक्त त्यांना त्याची जाणीव करून द्यायला लागते. जसं बंधारे आहेत तर आपण जुन्या टायरपासून बंधारे बांधू शकतो आणि आपला जो नवीन बंधारा असतो याच्यापेक्षा अगदी 1/10 कॉस्टमध्ये, म्हणजे 1 रुपया लागत असेल तर केवळ 10 पैशामध्ये हे काम होऊ शकतं. मात्र ते दरवर्षी घालायला लागतं, दरवर्षी काढायला लागतात. ती कामं जी कष्टाची आहेत ती जर मुलं करायला शिकले तर शेतकऱ्यांना पैसे देताना काहीच वाटत नाही, त्यांना पैसे द्यायची तयारी असते. परंतु शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यामध्ये ही मुलं महत्त्वाचं योगदान देतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून त्यांना ज्याला आम्ही सहकार्य करतो आहे त्याच्यामध्ये आमचं कृषी खातं आहे, कोकण कृषी विद्यापीठ आहे, ज्याच्यामध्ये कुलगुरू स्वतः आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांनी आता नवीन काजूची एक प्रजाती विकसित केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण ओल्या काजूकरीचं मार्केटिंग हे आम्ही आमच्या सिंधुरत्नाचा एक महत्त्वाचा भाग ठेवलेला होता, की ज्याच्यामधून प्रचंड उत्पन्न हे शेतकऱ्याला मिळायला लागेल. त्याच्यामुळे हा ओला काजूगर कशा रीतीने मार्केटिंग करायचा याची टेक्नॉलॉजी त्यांनी डेव्हलप केलेली आहे. काजूच्या रसापासून फेसाळणारं पेय तयार करायची टेक्नॉलॉजी कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही संशोधनासाठी पैसे दिलेले आहेत. शेवटी असं आहे की संशोधन पूर्ण झालं, आता आपल्याला हे मार्केटिंग ह्याचं करायला लागेल. आणि ज्या प्रचंड प्रमाणामध्ये काजू सिंधुदुर्गमध्ये आणि रत्नागिरीमध्ये तयार केला जातो शेतकऱ्यांच्या माध्यमातून, तर त्याच्या बोंडापासून रस काढून त्या रसापासून पेय ज्यावेळेला तयार होतं त्याला ऑरेंज ज्यूसमधलं जेवढं व्हिटॅमिन सी असतं त्याच्या जवळजवळ 6 पटीने जास्त व्हिटॅमिन सी हे काजूच्या रसामध्ये असतं. हे त्यांनी त्यांच्या संशोधनातून सिद्ध केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे परदेशामध्ये व्हिटॅमिन सी जास्त लागतं, कारण तिथं विंटर फार हार्श असतो आणि त्याच्यामुळे हिवाळ्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला ह्याचं
परदेशामध्ये याची निर्यात करता येईल आणि काजूचं बोंड जे शिल्लक राहतं रस काढल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला ज्याला आपण कबाब म्हणतो असे कबाब तयार करता येतात, जे कबाब एखाद्या नॉनव्हेज कबाब एवढे चांगले असतात. आणि ते जर सुरू झालं तर हा मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट हा परदेशामध्ये होईल आणि भारतामधच्या सुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये याचं मार्केटिंग करता येईल. शेवटी आपल्याकडे जे निसर्गाने दिलेलं आहे त्याच्यावर अधिकचं काम करून आपल्याला समृद्धी आणायची आहे आणि ते काम आतापर्यंत सगळ्या संशोधन याच्यामध्ये जो वेळ गेला आता प्रत्यक्षामध्ये येतं आहे, याचा मला अभिमान आहे. आणि या मुलांपासून स्फूर्ती घेऊन अधिकच्या आर्मीज या सिंधुदुर्गमध्ये तयार होतील. त्या लोकांचे भात लागवड करून देतील, भात कापून देतील, नारळाला, आंब्याला, काजूला ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तिथं खत घालून देतील. त्यांचं जे हार्वेस्टिंग करायचं आहे ते हार्वेस्टिंग करून देतील आणि एक सुखाचा मार्ग आणि समृद्धीचा मार्ग कोकणाला दाखवून देतील याची मला खात्री आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. राणेसाहेबांनी मागच्या आपल्या राजकीय जीवनामध्ये प्रत्येक वेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नावलौकिक वाढवण्यासाठी काम केलं. या जिल्ह्याला नेहमीच झुकतं माप देण्याचं काम केलं आणि त्या ऋणांची परतफेड करण्यासाठी मतदाराने सुद्धा आपल्या मनामध्ये एक खुणगात बांधली होती की यावेळी काही झालं तरी राणेसाहेबांना आपल्याला मतदान करायचं आहे, भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे, कमळ चिन्हावर मतदान करायचं आहे. काही जणांनी चुकीचे स्टेटस ठेवून त्या ठिकाणी बाधा निर्माण करायचा प्रयत्न केला, परंतु आपला प्रत्येक कार्यकर्ता मनापासून या निवडणुकीमध्ये उतरला होता आणि त्यामुळे कोणीही किती बाधा निर्माण करायचा प्रयत्न केला, काही मित्रपक्षांनी त्या ठिकाणी चुकीचं काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु राणेसाहेबांची निवडणूक आपण सगळेजण भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ चिन्हावर मोठ्या मताधिक्याने जिंकण्यामध्ये यशस्वी झालो. आणि यामध्ये प्रत्येक फक्त यशस्वी झालो नाही तर या जिल्ह्यातले 90% पेक्षा जास्त बूथ हे त्या ठिकाणी बहुमताने आपण जिंकू शकलो. आणि हे बूथ जिंकत असताना प्रत्येक बूथ जिंकण्याचा आनंद इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळाला. आणि हे यासाठी मागची अनेक वर्ष आदरणीय पालकमंत्री चव्हाण साहेब ज्या पद्धतीने बूथ रचनेवर भर देत होते, इथली बूथ रचना प्रत्येक वेळी मजबूत करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आग्रह करत होते, त्याचं प्रचिती आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आणि म्हणून या सगळ्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जरी आपल्याला काही प्रमाणामध्ये मताधिक्य कमी मिळालं तरी सिंधुदुर्गाच्या मताधिक्यामुळे आपल्या उमेदवार या ठिकाणी राणेसाहेब मोठ्या मताधिक्याने विजयी होण्यामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मोठा वाटा आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आंबोली मार्गे गोव्यात जाणाऱ्या दरोडेखोरांना आंबोली घाटात गाठत आंबोली पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली. पुणे हिंजवडी येथे सोन्याच्या दुकानावरती दरोडा टाकून पलायन केलेल्या त्या तिघा संशयितांना शस्त्रांसह ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 2 शस्त्र काडतुसे जप्त करण्यात आली. दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्याने आंबोली पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पुणे हिंजवडी येथील लक्ष्मी ज्वेलर्सवरती दरोडा टाकून गोव्याच्या दिशेने पळून जाणाऱ्या 3 दरोडेखोरांना आंबोली येथील पोलीस दूरक्षेत्रावरती शनिवारी सायंकाळी पकडण्यात आलं. पोलिसांनी अचानक कार थांबवल्यानंतर दरोडेखोरांकडून कार पोलिसांच्या अंगावरती घालण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी स्वतःच्या जीवावरती उदार होत या दरोडेखोरांना जागेवरती पकडले. यात अल्ताफ बाबू खान, गोविंद भवरलाल दिवाणी, रातूराम कृष्णराम बिष्णोई या तिघांना ताब्यात घेण्यात आलं. स्वतःचा जीव धोक्यात घालून धडाकेबाज कामगिरी करणाऱ्या पोलीस हेड कॉन्स्टेबल दत्ता देसाई, पोलीस नाईक मनीष शिंदे, पोलीस हवालदार दीपक शिंदे, आबा पेळणकर, अभिजित कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल राजेश नाईक यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी सावंतवाडी दाखल झाले होते.
रविवारी संशयितांना सावंतवाडी पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 6 ऑगस्टपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण व निसर्ग उतारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पुणे दरोडा प्रकरणातील त्या संशयित आरोपींना 6 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. काहींनी महायुतीचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, मनीष दळवी यांचा आरोप. आणि जिल्ह्यात फूड सिक्युरिटी आर्मी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.